छत्रपती शिवरायांचा पोवाडा सादर करतो. ज्या ज्या लोकांना माझा पोवाडा आवडलेला आहे त्या सगळ्यांसाठी. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. ह्याला कोण घाली व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली आहार. पण इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा सिवा को. नाव तेच अफजल खान. अफजल खान, चिता साखता सनू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवपाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभानल्लाह. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौज फाटालाही बक्कळ. अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला ठेचीत, चिरडीत खानाची सेना निघाली. देवळं लुटली, गावं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण रोखणार हे वादळ, कोण रोखणार हे वादळ. आता शिवबाचं काही खरं नाही. इकडनं निजाम, इकडनं मोगल, तिकडनं इंग्रज. पण अशा वेळी मा जिजाऊ काय म्हणल्या, शिवबा तुम्ही फक्त आमचे सुपुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा. गनिमाना कसा ठेचावा, डोक्यात गनी मी कावा. भेटीचा धडला सांगावा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद पंडा त्याच्या संगतीला, सय्यद पंडा त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान महाराजांना पाहून म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसवी, खान हाक मारी तो हसरी. रोखून नजर गहरी, जिरा जिरा रजी जिरी, जिरा जिरा रजी जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. पण इतक्यात महाराजांनी पोटामंदी पिचवड कलला, पोटामंदी पिचवड कलला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा पुतळा. बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले प्रतापगडचे युद्ध झाले, हे प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, प्राण हे गेले. पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट. मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 जी. मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 जी.